काल शेड्यूल लावले जे तू सांगितलं आला नाहीये ते पण शेड्यूल प्रमाणेच टाइमिंग आहे त्याप्रमाणे द्या आम्ही काय ते डोकं लावलं एवढी मेहनत केली ना काय फायदा होतो इकडे मोबाईल पण खोलत नाही खोला आता आता आमचं काम झालं आम्हाला एंट्री भेटले 22000 असं बोलू नका आता आम्ही कोणा सांगणार तुम्ही सामना करूया थोडे शेड्यूल बघायचं सुंदर कॉलेज करतोय तो कोण आहे रुपेश रुपेश आणि एक घनकातही फलंदाज बाद झाला तो अनिल जे पूर्ण मदार होती ती अनिलवरती आणि अनिल बाद झालाय मला वाटतं पहिल्या चेंडूवरती अपील झाली होती परंतु सेम चेंडू टाकलाय तो रुपेशाने आणि विकेट घेतली ती महत्त्वपूर्ण विकेट घेतली ती अनिल याची मंद्रूळ संघाला जोरदार झटका बसलाय यापुढे बॅट्समन आहे तो रुपेश ऋषभ सुंदर मग अशी बॅटिंग केली होती ऋषभ याने एक खणखणीत षटकार मारला होता पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान देतात ते ऋषभ दोन चेंडू निर्धाव चेंडू आणि एक विकेट खरोखर सुंदर गोलंदाजी करतोय तो रुपेश हा सामना या दिवसाचा शेवटचा सामना असेल उद्या शेड्यूलप्रमाणे खेळवण्यात येईल जे शेड्यूल दिलं आहे त्याच टायमाला सर्व संघाने उपस्थित राहायचं आहे सुंदर चेंडू यॉर्कर लाईनचा चेंडू आणि एक धाव घेण्यात यशस्वी झालाय तो ऋषभ धावसंख्या झाली आहे ती एक तीन चेंडू आणि एक धाव खरोखरच सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल ती रुपेशाची आणि खरोखर सुंदर वेगवान गोलंदाजी करतोय तो रुपेश एक 360 गोलंदाजी म्हणावी लागेल ती रुपेशाची आणि सुंदर गोलंदाजी त्याचप्रमाणे सुंदर किपिंग करतोय तो आमचे लाडके कॉमेंटेटर गणेश मांद्रेकर चार चेंडूमध्ये तीन निर्धाव चेंडू टाकले त्याने एक धाव दिली आहे ती रुपेशाने मंद्रूळ संघ काहीसा मंदगतीने ते खेळ करताना आणि सुंदर चेंडू ब्लॉक लाईनच्या चेंडूने बाद सुंदर चेंडू दोन विकेट घेतल्या ते LBW रुपेशाने पाच चेंडू आणि एक धाव दोन विकेट खरोखर सुंदर गोलंदाजी म्हणून गेली ती रुपेशाची आता नवीन खेळाडू आता येतो निखिल रुपेशला इथे पारितोषिक आलेलं आहे ते नारायण जावकर आणि संदीप ज्ञानदीप करगुटकर यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक आले आहे त्यांनी आपले पारितोषिक घेऊन जायचे येताना 100 रुपये सुट्टे घेऊन यायचे आहेत 200 रुपये दिले आहेत साहेबांनी डावकुरा फलंदाज निखिल आणि सुंदर गोलंदाजी करतोय तो रुपेश आपल्या सहकार्याने तुम्हाला बक्षीस इथे डिक्लेअर केलेलं आहे ते जावकर आणि करंगुटकर त्यांनी तुम्हाला 100 रुपयाचे पारितोषिक दिले आहे ते रुपेश यांना आपलं पारितोषिक येताना घेऊन जायचे येताना 100 रुपयाची सुट्टी नोट घेऊन यायचे पुढचे चेंडू रुपेशाचा आणि एक सुंदर चेंडू
मला वाटतं एक धाव निघाली आहे आणि पाहूया किती धाव निघतात त्या. एक धाव समाधान लागते ते मंद्रुल या संघाला आणि एक षटक संपले आहे. षटकाखरी धावसंख्या झाली ती 2. दोन गडी बाद 2. सुंदर षटक टाकलंय ते रुपेशाने. खरोखर सुंदर गोलंदाजी म्हणायला गेली ती रुपेशाची. अवघ्या 2 धावा दिल्या त्या रुपेशाने आणि पुढचे गोलंदाज आहेत ते आदित्य. सुंदर गोलंदाजी करतो तो. पहिल्या मॅच मध्ये गेले होते आणि खरोखर एक प्लेन गोलंदाजी कशी असावी याचा नजारा पेश करताना ते जैतापूर संघ शिवशक्ती जैतापूर खरोखर चांगली गोलंदाजी करतायत ते. आणि धावसंख्या झाली ती 2. पहिला निर्धाव चेंडू भालवेकर संघाने. इथे मॅच बघायची आहे, डिस्कशन नंतर करायचं आहे. तुम्हाला दिवस पडलाय डिस्कशन करायला, मॅचचा आनंद घ्यायचा आहे. पुढच्या चेंडू आदित्याचा आणि फुल टॉस चेंडू खडखडीत मारला चेंडू. पाहूया किती धाव निघतात त्या. आणि मला वाटतं इथे एक धाव निघाली आहे. एक धाव धावसंख्या होते ती. धावसंख्या झाली ती 4. पुढचा चेंडू आदित्याचा आणि पाहूया फुल टॉस चेंडू. मला वाटतं हा वाईड लेग साइड यष्टीच्या बाहेर गेलेला चेंडू. धावसंख्या 1+1 अशा 2 धावा. 2 धावाने धावसंख्या होते ती 6. धावसंख्या झाली ती 5. सुंदर चेंडू खरोखर मला वाटतं पंचांचा इशारा वाईडचा. एक्स्ट्रा बाउन्स आणि वॉर्निंग मिळाली ती. एक बाउन्सर झालाय तुमचा, तुमच्या खात्यातील एक बाउन्सर झालाय. सुंदर चेंडू आदित्याची सुंदर गोलंदाजी आणि हा सुंदर टाकला ब्लॉकचा बॉल आणि या निर्धाव चेंडूवरती खरोखर सुंदर गोष्ट करतो तो आदित्य. या एक धाव निघाली आहे आणि एक धाव समाधान मन लागते त्या मंद्रुल या संघाला. धावसंख्या झाली ती मंद्रुल संघाची 7. परत आलं गेलं. बडाबड सामना संपवायचा इथे. आदित्याचा पुढचा चेंडू आणि सुंदर टाकलेला ब्लॉक लाईनचा चेंडू. पाहूया की धाव निघतात त्या. मला वाटतं एक धाव निघाली आहे आणि दुसरी धाव घेण्यात यशस्वी होतात काय पाहूया. आणि 2 धावा. खरोखर रनिंग दे बिटवीन खूप छान आहे दोन्ही खेळाडूंची. 2 धावांची धावसंख्या होते ती 9. आदित्याचा पुढचा चेंडू पाहूया किती धावा निघतात त्या. आणि कणकणीत मारला उंच असा चेंडू आणि बाद.
बॅट्समॅनने लवकरात लवकर जायचं आहे पुढे पटापट, कारण उंच गेला चेंडू थोडा दिसत नाही आहे, उजेड होत चाललाय. पुढचे बॅट्समन धावसंख्या झाली आहे ती 9. रुपेश धन्यवाद भगवा रक्षक आम्हाला सहकार्य केल्याबद्दल. उद्या येताना पूर्ण 2-3 ट्रक भरून येण्याचे ते भगवा रक्षकाने, कारण उद्या फायनल डे आहे आणि फायनलला पण तुम्ही पोहोचू शकता, तरी 2-3 ट्रक घेऊन या पब्लिक. सामना लवकर चालू करायचा फटाफट, टाइम आपल्याकडे कमी आहे. बोलून देत कोणी राहुल याचा सुंदर चेंडू, 2 धावांनी गेला त्या राहुल, आणि मला वाटतं हा बाद सुंदर विकेट घेतली आहे ती. परत तो खणविलकर आहे ना ओमकार, खरोखर उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षक आहे तो ओमकार. सुशांत पुढचे बॅट्समन येते, सुशांत आमचे खादाड भाचे येते. पत्तू फक्त कामाचं काही नाव नाही आहे, फक्त खाण्यामध्ये एक्सपर्ट पत्तू. सुंदर मारला चेंडू पव्या की धावने, तर त्याने मला वाटतं इथे 1 धाव निघाली आहे, या 1 धावने 2 धावा परत आउट झाला तरी डायरेक्ट येतात, आणि तिसरी धाव घेण्यात यशस्वी होतात ते मंदरूळ संघ. धावसंख्या झाली ती 13. आज मला झोप नाही रे, शिवशक्ती वॉरियर्स या कडून जायचं नाही आहे, टेम्पो थांबायचा थोडा मॅच संपेपर्यंत. सुंदर रनिंग द बिटवीन मंदरूळ संघाचे, मला वाटतं धावबाद, मला वाटतं चेंडू बघत राहिला, बॉल बघत राहिला, त्यामुळे धावबाद झाला, कारण रन हा कंप्लीट होऊ शकला असता, थोडं आळस दाखवला तो मंदरूळ संघाच्या खेळाडूंनी आणि धावबाद झाला. आता नवीन बॅट्समन करत आहेत ते सुशांत. धावसंख्या झाली ती 14. सुंदर चेंडू, खरोखर चांगली कोणाची करतायत ते जैतापूर शिवशक्ती जैतापूर संघ. सुंदर आपल्या फॉलो थ्रू वरती कॅच घेतली आहे ती रोहित याने, राहुल याने, आणि झेलबाद झालाय तो मंदरूळ संघाचा खेळाडू. मला वाटतं थोडी झोपेमध्ये बॅटिंग करताय, थोडं थकलेत वाटतं ते मंदरूळ संघ, कारण त्यांचा उकमी अक्का तो पहिला दुसऱ्या चेंडूवरती बाद झाला LBW, आणि त्यांचं बॅटिंगची थोडी धार कमी झाली. आणि पुढचा चेंडू सुंदर चेंडू, खरोखर सुंदर कोणी करतायत ते जैतापूर शिवशक्ती जैतापूर संघ, आणि मला वाटतं 3 षटका अखेरीस धावसंख्या झाली आहे ती 15. जिंकण्यासाठी 16 धावांची आवश्यकता आहे ते मंदरूळ संघाला. थोडे थकलेले वाटतात खेळाडू, थोडा नाईटचा हा क्रिकेट असल्यामुळे त्यांची बॉडी लँग्वेज थोडी थकलेली दिसते ते मंदरूळ संघाकडून, आणि अतिउत्साही उत्साह हा दिसतोय तो मला वाटतं जैतापूर संघामध्ये, आणि खास त्यांचे खेळाडू जे उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षक आहेत ते खारविलकर ओंकार खाणविलकर. खरोखर तुम्ही उत्कृष्ट अशी मला वाटतं क्षेत्ररक्षण करता. आत्ता तुम्ही कॅच नाही पकडली, सिक्सर नाही वाचवला, पण डायरेक्ट हिट करून तुम्ही संघाच्या एका खेळाडूला बाद केला आहेत, खरोखर तुमचं उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण.
थोडं आमच्या मुलांना पण शिवशक्ती वॉरियर्सच्या खेळाडूंना पण थोडं डायरेक्शन करायचं आहे तुम्ही क्षेत्ररक्षणासाठी. ओपनिंग बॅट्समॅन गणेश आणि ओमकार. गणेश आणि ओंकार ओपनिंगला आहे तो स्ट्राईक बॅट्समॅन आहे तो ओंकार आणि नॉन स्ट्राईकला आहे तो गणेश. अनिल पाहूया आपल्या संघासाठी जिंकण्यासाठी 16 धावांची आवश्यकता आहे ती 16 धावांची आवश्यकता आहे ती जैतापूर संघाला. आणि पहिलाच फुलटा चेंडू आणि उत्कृष्ट रीतीने तटवलेला आहे तो. बहुया की धाव लागतात मला वाटतं एक धाव आणि दुसरी धाव घेण्यात यशस्वी होत आहे तो जैतापूर संघ ओंकार संघ. धन्यवाद महिला मंडळ आमच्या वाडीचे उत्कृष्ट असं आम्हाला नाश्त्याची सोय केली महिलांनी आणि आपला क्रिकेटमध्ये शॉर्ट रन एक शॉर्ट रन एकच धाव क्रिकेटमध्ये आनंद घेत आहेत ते आपला थोडासा व्यवसाय करून आमच्या महिला मंडळ वाडीच्या. आणि असंच सहकार्य राहू दे आमचे वाडीचे जे वरिष्ठ सर्व आहेत पण त्यांनी सदस्यांनी आम्हाला मदत थोडीफार केली नाही आहे परंतु आमच्या महिला मंडळाने ते मदत केली आहे. मंडळ तुमचा आभारी आहे. आणि लिहाजा पुढचे चेंडू एक निर्धाव चेंडू दोन चेंडू आणि एक धाव सुंदर गोलंदाजी करतोय तो अनिल उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण मंदरूळकडून. धावसंख्या झाली ती 2. जिंकण्यासाठी 16 धावांची आवश्यकता आहे ती आणि धावसंख्या झाली आहे ती 2. सुंदर मारला चेंडू धावसंख्या झाली ती 1 ने होते ती धावसंख्या झाली ती 3. खरोखरच चांगली गोलंदाजी करतोय तो अनिल एक उत्कृष्ट असा टप्पा टाकतोय तो. आमचे स्कोरर इथे उत्कृष्ट स्कोरिंग करत आहेत सूरज गुरव. आतापर्यंत जेवढे सामने झाले त्याच्यामध्ये कुठलेही मिस्टेक नाही केली आहे ते सूरज गुरव यांनी. खरोखरच चांगले स्कोरर आहेत ते सूरज गुरव. सुंदर मारला चेडू पाहूया की जाऊन एकदा त्यांनी मला वाटतं हा उंच खेळाडू आहे तो बाउंड्री लाईनवरती. आणि सुंदर क्षेत्ररक्षण केलं होतं परंतु थोडी बॉडी लँग्वेज कमी दिसते ती मंदरूळ संघाची. आणि त्यांचा जो कॅप्टन आहे मला वाटतं अनिल याची थोडी बॉडी लँग्वेज थोडी कमी दिसते कारण थोडा ढिला पडला असं वाटतोय तो मंदरूळ संघाचा अनिल. ओंकारने आता 2 धावा घेतल्यात या 2 धावांची संख्या होते ती 5. सुंदर चेंडू खरोखरच मला वाटतं मला ते 2 धावा आरामात निघतील तिसरी धाव निघू शकते परंतु 2 धाव घ्यायला यशस्वी झालाय तो ओंकार खानविलकर. ओंकार खानविलकर एक उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षक आहे तो. मग अशी 2 मॅचमध्ये त्याने 1 सिक्सर वाचवले 2 सिक्सर आणि आता डायरेक्ट थ्रो करून त्याने
बोल्ड केलं होतं, मला वाटतं धावचेत केलं होतं ते मांद्रूळ संघाच्या एका खेळाडूला. पहिल्या षटकाकडे धावसंख्या झाली ती सात धावा. जिंकण्यासाठी अजून नऊ धावांची आवश्यकता, बारा चेंडू आणि नऊ धावा. पाहूया इथे बॉलिंग पिच पण आहे, बॅटिंग पिच पण आहे, कुठलाही संघ कुठलाही कधीही बाजू मारू शकते. आणि लेफ्ट आर्म बॅट्समन गणेश मांद्रेकर उत्कृष्ट असे कॉमेंटेटर, परंतु त्यांच्या बॅटिंगमध्ये अजून काही धार दिसत नाही आहे, थोडी बॅटिंग त्यांची मंदावलेली आहे, थोडी स्कोअर काय अजून त्यांच्या बॅटमधून होत नाही आहे. पाहूया आता या सामन्यामध्ये काय स्कोअर करतात तो. आणि सुंदर असा चेंडू, परंतु हा बाद होऊ शकला, धावबाद होऊ शकला असता, परंतु लेग बाई अंपायरचा इशारा, लेग बाईचा बाईचा इशारा पंचांचा. या एक दोन धावसंख्या होते ती आठ. जिंकण्यासाठी अजून आठ धावांची आवश्यकता, अकरा चेंडू आणि आठ धावा. पाहूया कोण बाजी मारणार. सुशांत, सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू, दहा चेंडू, आठ धावा. सुशांत यांची उत्कृष्ट अशी गोलंदाजी, एक बॉल टू रन पाहिजे असताना पण तरी पण बॅट्समनला जखडून ठेवले, मोठा फटका मारायला देत नाही ते ओंकारला. खरोखरच ओंकार खानविलकर, सुंदर चेंडू, खरोखर यांची उत्कृष्ट गोलंदाजी आहे ती सुशांत यांची, परंतु इथे काही मला वाटतं हा चौकार वाचवला आहे तो, विकेट किपिंग गचाळ विकेट किपिंग करतोय तो सुशांत. सुशांत जिथे एकही रन नव्हता तिथे तीन रन दिलेत ते सुशांत याने. बॉल टू रन पाहिजेत मित्रा, मॅचमध्ये यायचं आहे, मॅच तुम्ही एवढ्या लांबून आला आहे, थोडं मॅच खेळून जायचं आहे व्यवस्थित. बॉडी लँग्वेज तुमची थोडी कमी दिसते आज. सुंदर गोलंदाजी करतोय आणि तितकी सुंदर किपिंग केली आहे. आणि मला वाटतं हा पंतांचा इशारा वाईटचा, धावसंख्या झाली ती बारा. जिंकण्यासाठी चार धावांची गरज. मला वाटतं आता पाच मिनिटांमध्ये हा मॅच संपेल आणि आताची या शेवटची मॅच आहे. उद्या शेड्यूलप्रमाणे खेळण्यात येईल. सुंदर गोलंदाजी, मला वाटतं हा बाद. गणेशांची या बॅटमध्ये काही चमक दिसत नाही आहे, उत्कृष्ट कॉमेंटरी आहेत ते, पण बॅटिंगमध्ये काही चमक दिसत नाही. आता चाललाय तो बॅट्समन, नवीन बॅट्समन उमेश, उमेश यादव काय कोण आहे, ओंकार खानविलकरचा भाऊ, सक्का भाऊ आहे, बंधू बंधू दोन्ही बंधू आपल्या मैदानामध्ये. पाहूया ओंकार खरोखर चमक दाखवली ते आपल्या फिल्डिंगमध्ये, बॅटिंगमध्येही तेवढी चमक आहे, परंतु गणेश यांनी आम्हाला नाराज केला आहे थोडं, बॅटिंग त्यांची काय बॅट आज चालत नाही आहे. बाबा झोपलेत, बाबांना उठवायचं नाही. सुंदर असा चेंडू आणि मला वाटतं बाद झाला असता, परंतु गचा क्षेत्ररक्षण चाललं आहे ते मांद्रूळ संघाचं. मला वाटतं झोप त्यांच्या डोळ्यावरती आली असावी आणि झोपला तो संपला असा इथे एक मन आहे आपल्याकडे. आणि खरोखर मांद्रूळ संघ थोडा इथे झोपेतमध्ये आहे असं दिसतंय. बॉल टू रन पाहिजे असताना स्वतः अनिल इथे नाराज आहेत, कसं त्यांची बॉडी लँग्वेज दाखवते की आम्ही हरलोय आताच आणि विजयी झालाय तो जैतापूर गांग शिवशक्ती जैतापूर. हा संघ उद्या विजयी संघाने इथे शेड्यूलप्रमाणे उपस्थित राहायचं आहे. थोडं आम्ही जो शेड्यूल बनवला आहे, जी मेहनत घेतली आहे, त्याचा वापर करायचा आहे. धन्यवाद शिवशक्ती जैतापूर आणि खास करून धन्यवाद गणेश मा